हे गाईज आणि 5व्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. आता 5वा ब्लॉग आम्ही चाललो आहे शिर्डीला. तर शिर्डीचं तुम्ही ट्रिप एन्जॉय करा. तर आपण पहिले फ्रेश आवरून घेऊ सगळं, नंतर आपण निघू. आता पुढे रेडी विडी झालेलं आहे. याकडे घालू आपण शूज घालू आणि खाली जाऊन आपण पहिले गाडीला कोल स्टार्ट करू, मग तिथून निघू. बाकीचे पोरं निघतील थोड्या वेळात. आता आधी कोल स्टार्ट करू, गाडीला स्टार्ट करून थोड्या वेळासाठी. ओके, तर आता बऱ्यापैकी कोल्ड स्टार्ट झालेला असेल. ओके, टेम्परेचर तर वाढलं आहे थोडं. ठीक, तर आपण आपल्या राईडला सुरुवात करू. हे पोरं आता पंढरपूरला थांबले असतील, तिकडं जाऊ. चला. चलो आता काय नाही, आता निघलोय. आता आपण फुल स्टॉपला थांबू डायरेक्ट. पहिले आपण सगळे पेट्रोल भरून घेऊ, तर तिथून आपण जर्नीला आपलं चालू करू. फुल रे ते टाकायचं आणि काय पेट्रोल झालंय आता 110 चालू. फ्यूल अप झालेलं आहे. ढेऱ्यान ते पुढे गेले. आता निघायचं काय? ओके, चलो. आता आपण गंगापूर रोडला पर्यंत आलेलो आहे. हा आपला औरंगाबाद ते नगरचा हायवे. इकडून आता आपण लेफ्ट राईट मारला आणि राईट मारून आता आपण इथून गंगापूरला जाणार आहे. गंगापूर वैजापूर मार्ग आपण शिर्डीला जातोय. ठीक आहे, बघू थोड्या वेळात निघू आपण. बेस्ट काय, जाऊ आपण. चलो.
आता आम्ही इथे ब्रेक घेतला. पुढे नाश्ता करायला थांबायचं आहे का पहिली गोष्ट? हा चहा आला नाश्त्याला थांबवता लागणारच आहे. असं कसं काय बाई थांबलो. हा. आता रनिंग करत होते तो. तेच तर जाताना जाऊ आपण समृद्धीने. भारी रोड बनलाय पण. आता इथं आणि इथं गाडी लावली. आता इथून आता आम्ही इथं जेवायला जावा. आता साईप्रसादचं मोठं आहे तर आता आम्ही जेवायला जातो. जास्त आवाज असल्यामुळे तुम्हाला काही जास्त ऐकू येणार नाही, पण ट्राय करा. आम्ही इथं जेवायला बसलोय आता. आता घरी जायचा प्लॅन करू. झाला इथलं सगळं आटपलं तर घरी जाऊ. Go dummy, go beast on 'em. I go beast, go deep, I OD on 'em. I OD, apply pressure, put heat on 'em. Put that 500 degrees on 'em. 500 degrees. Go dummy, go beast on 'em. I go beast, go deep, I OD on 'em. I OD, apply pressure, put heat on 'em. Put that 500 degrees on 'em. 500 degrees. Countdown, levitate, going up, elevate. Watch me demonstrate, on time, never late. I grind, celebrate, no pump fake, hesitate. I've been scoring every day, champagne Perrier. Since 9-3, been in the box, now I'm stepping up to home. Like straight out the sandlot, now I'm plotting on the globe. I work hard, I show love, that calm and steady grind. Got this far, I go hard, let God take control. I was आम्ही पण आता घराच्या जवळ पोहोचलो आहे. आता ट्रिप चांगली झाली आता शिर्डीची. गाडी गेल्या आता पेट्रोल भरायला. तिथून आल्यानंतर आता तो पण घरी चालला जाईल, मी पण घरी जातो. सो हा ब्लॉग आता इथपर्यंतच शूट करू. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना भेटतो. सी आय गाईस, सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग. बाय.